नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. चित्ताकुला ग्रामपंचायत पीडीओ आणि अध्यक्ष यांनी दाखयली मानवीयता. घराचे छप्पर दुरुस्तीक दिली वैयक्तिक मदत. होन्नावर कासरगोड विवादित बंदर बांधकाम मच्छीमाराक अन्याय जाण्यासारखे बांधतले उच्चवारी मंत्री हेब्बार. रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रातल्या विकासाबाबत काँग्रेसाकडच्यान लोकाली दिशाभूल. कोरोनाचे नियम मोडून नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 53 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आत पळया सविस्तर खबरो. चित्ताकुला ग्रामपंचायत पीडीओ आणि अध्यक्ष यांनी दाखयली मानवीयता. घराचे छप्पर दुरुस्तीक दिली वैयक्तिक मदत. मनशाक जीवन जगते जाल्यार अति गरजेची 3 गोष्टीची गरज आसा. ती म्हटल्यार अन्न, वस्त्र आणि निवारो. आणि पावसात तर निवाऱ्याची म्हटल्यार घराची खूप गरज उरता. तितूंतूच साधारण असे खूप जुने घर असल्यार पावसात मोडतोड जाता. रुखाची खांदी, माडाची चुडता, नाल पण नुकसान जाता. अशीच एक घटना कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत सोनारवाडा हिंगा घडला. सोनारवाडा निवासी वृद्ध महिला संध्या रायकर आणि तेमगेलो एकैक चलो संदीप रायकर हेमी दोघीच जण या घरात वास्तव्य करतात. हेमगेल्या घराचेर तेमगेल्याच माडाचे नाल आणि चुडतपण घराचे छप्पर पुराय मोडून पडला असो आजच एक व्हिडिओ व्हायरल झालो. सोनारवाडाची ही बातमी ऐकून चित्ताकुला ग्रामपंचायत पीडीओ, अध्यक्ष, उपाध्यक्ष, शानभोग आणि तहसीलदार स्थळाक भेट देऊन परीक्षण केले. तर परीक्षण करतल्यालो अभिप्राय असा असा तर संबंधित घर पंचायतीत नोंदणी जाल्ली ना, त्या घराक नंबर ना, त्या कुटुंबाक BPL जरी कार्ड उरले तरी मूळ घर अशे कडेन त्या घराचेर हे कार्ड आसा आणि हो जागो स्वताची RTC ना, तेमगेल नामार हो जागो जाल्लो ना. मूळ घराच्या कौटुंबिक वादविवादान हेमी मूळ घर सोडून त्या घरा बाजूनच या घरात रावतात अशें कळून येयला. जाल्यार तेमी संबंधित ग्रामपंचायत पीडीओ सदस्याक केन्नाच ह्या विशयाचेर चकार शब्द सांगलो ना. तरी तेमकां घर दिव्या म्हणल्यार ग्रामपंचायतच्या नियमा प्रमाणे सरकारी कागदपत्राची पूर्तता जाले शिवाय घर दुरुस्ती किंवा नवीन घर मंजूर करूं मेळना असो सरकारी अधिकाऱ्याली समज आसा. अशा परिस्थितीत काही जण आपल्याली पब्लिसिटी वाडू जाय म्हूण या घराचो व्हिडिओ करून व्हायरल करतात असे ग्रामपंचायत अध्यक्षालो आरोप आसा. व्हिडिओ व्हायरल करचे पयलीं निदान संबंधित शानभोग, ग्रामपंचायत अधिकारी, मेंबर हेमी तेमकां कितें तरी सरकारी योजनेंतल्यान किंवा वैयक्तीक मदत केली काय ना ही चौकशी करूं जाय आणि नंतरच व्हिडिओ व्हायरल करूं जाय अशी परीक्षण करूं गेल्ल्याली म्हणणी आसा. सरकारी योजनेंतल्यान ह्या कुटुंबाक सवलत मेळना म्हूण निश्चित जातरेत ग्रामपंचायत पीडीओ आणि अध्यक्ष हेमी मानवती दृश्टीन स्वताच्या वैयक्तिक खर्चान त्या घराक 4 पत्र्याची शीट दिवची आश्वासना दिलात. आणि कोणी तरी तुमगेल्या घराच्या दुरुस्ती कितें दान दिता म्हणल्यार तुम्ही जरूर घ्या अशी तेमी संध्या आणि संदीप रायकर हेमकां सांगला. सदस्य स्वाती रायकर हेमी सांगतात की संध्या ही वैयक्तिक कामासाठी गरज पडल्यार आपल्याकडे केन्ना येता. केन्ना त्यांनी या घराची दुरुस्ती करू जा अशें केन्ना सांगले ना अशी म्हणता. तरी मानवीय दृष्टीन ग्रामपंचायत पीडीओ आणि अध्यक्ष हेमी तेमगेल घराक 4 पत्रे घालून दिवची व्यवस्था करतले. आणि कोण कोण या घरासाठी त्यांक मदत करतात तेजेर चित्ताकुला ग्रामस्थाले लक्ष आसा. या वेळार तहसीलदार, शानभोग, पीडीओ, ग्रामपंचायत अध्यक्ष आणि सदस्य हजर आशिल्ले. चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष स्वाती देसाई उलयतात. एक काल व्हिडिओ व्हायरल जाल्लो. ते कोणाक घराचेर चुडीत आनी पण घेवन ते नळे फुटून गेले. तेंगेल घर एक्चुअली कितें आसता म्हळ्यार ओल्ड घर ते खूब वर्साच्यान आसा आनी तेंगेल घरा भितर मेन घर आसलें की ते डिस्प्यूट जावन ते ना इलाजा थंय रावले एक चेडो आनी ती तेगेल आवय. आतां आमकां जेन्ना कळ्ळें हांवें नितीन तो मेंबराक एक फोन केले. तेन्ना म्हणलें ना मॅडम आपूण येवचो आसलो म्हण तुमकां कळयलें ना. स्वाती रायकराक फोन मारले. ते बी एक मेंबर. तेणें सांगलें की पयलींच म्हाजे कडच्यान 2-3 दीस पयलीं पयशे घेवन गेला. आपल्या एक उतर सांगलें ना. तशें म्हणटकीर आमी स्पॉट विजीट केले. तहसीलदार सर येयल्लो, शानभोग सर, पीडीओ, उपाध्यक्ष, वॉर्ड मेंबर आनी आमी स्वता वचून तेंगेल प्रॉब्लम सॉर्ट आउट केले आनी तांकां कितें तरी परिहार दिवसाठी आमी फाल्यां तांकां पत्री बी घालून तेंकां घर रिपेरी करून दिवचें म्हूण आमी निर्णय घेयलो. म्हागेलें नांव नितीन बांदेकर. हांव चित्ताकुला ग्रामपंचायतलो मेंबर आनी म्हागेलो वार्ड आसा अर्जुनकोट आनी सोनारवाडा. काल एक म्हाका इन्फॉर्मेशन येयली. तेगेल नांव संदीप रायकर. हेगेल घराचेर काल चुडतपण घेवन तेंगेल नळे फुटले सगळे. सो तशें म्हाका एक इन्फॉर्मेशन येयली. मागीर हांव तेन्ना आउट ऑफ स्टेशन आशिल्लो. मागीर म्हाका हांवें तांकां सांगलें कितें हांव येवन करून दिता म्हणून. केन्ना हांव नेक्स्ट डे पावचो आशिल्लो. सो हांव येवन तांकां करून दिता म्हणलें.
हांवें करून दिता म्हणटकूच हेजेर हांवें आमगेले मॅडमीक इन्फॉर्म केलें ना, अध्यक्ष मॅडमाक इन्फॉर्म केलें नाशिल्लो, कित्याक हांव करून दिता बारीक काम आशिल्लें. तितल्याक मागीर मॅडमीक कळ्ळें म्हणून तेमी आज स्पॉट विजीट केलें तेमी आनी तेमी बी तांकां पत्रिका हाडून दिता बी सगळें सांगलें. होन्नावर कासरगोड विवादीत बंदर बांदकाम मच्छीमाऱ्याक अन्याय जायनासारखे बांधतले, उच्चवारी मंत्री हेब्बार. होन्नावर कासरगोडच्या विवादित बंदर निर्माण कामगारी विरुद्ध मच्छीमारी लोकांनी आक्रोश करून सामूहिक आत्महत्येसारखे टोकाचे प्रयत्न केल्यान जिल्ह्याचे उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी या विषयात लक्ष घालून यल्लापूर शहराच्या वन खात्याच्या प्रवासी मंदिरात जिल्हास्तरीय अधिकारी आणि मच्छीमारी मुखंडाबरोबर चर्चा केली. बंदर निर्माणाच्या कामगारीबद्दल स्थानिक मच्छीमारी समाजाली अहवाल स्वीकारणं, सांप्रदायिक मच्छीमारी आणि त्या प्रदेशात वास्तव्याक आशिल्ले त्रास जाऊ जायना अशे रितीन बंदर निर्माण कामगारी करूक क्रम घेतले अशें अधिकाऱ्याक कानमंत्र दिलो. मच्छीमारी लोकांलो काही गोंधळ जाला म्हूण तेमगेलें मन समाधान केलें. मच्छीमाराले हित जपूंक सरकार सक्षम आसा अशी तेमी धैर्य दिली. ह्या वेळार जिल्हाधिकारी, शासक, SP, DSP, मच्छीमारी खात्याचे उपनिर्देशक, बांधकाम कंपनीचे प्रमुख, मच्छीमारी मुखंड आणि इतर संबंधित अधिकारी हजर आशिल्ले. रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रातल्या विकासाबाबत काँग्रेसा खिंचान लोकांनी दिशाभूल. जोयडा तालुका भाजप घटकाचो पत्रकार परिषदेत आरोप. जोयडा रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रातल्या विकासाबाबत काँग्रेस राजकारण करते असा. काँग्रेसाचे आमदार RV देशपांडे आणि जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर हेमी विकास कामाबाबत लोकांनी दिशाभूल केली असा असे आरोप भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष रेडकर हेमी रामनगर हिंगा घेयल्या पत्रकार परिषदेत केले. आमदार RV देशपांडे हेमी जोडा तालुक्यात रोजगार निर्मिती करू शकले. काळी नईच्या उदाक जोडा तालुक्यातल्या लोकांपर्यंत धान दिन नसताना अरणावरा घेऊन विचाक प्रकल्प राबविते असतात. मात्र रामनगरासह जोडा तालुक्यातला उदका प्रश्न तेमच्यान सोडवच्या जालना असे संतोष रेडकर हेमी सांगले. रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्रातल्या अखेती पंचायत क्षेत्रातल्या मेडा गावात उदकासाठी बोरिंग मारला असो उल्लेख पंचायतीत असा. मात्र प्रत्यक्षात त्या गावात मारिल्ली बोरिंग खंयच दिसते ना. विर्लेवाडी हिंगा बांधिलो 3 लाखाचो बांध पहिल्याच पावसात वाहून गेलो. निवडणूक केल्यानंतर काँग्रेसा खिंचान लोकांक कुमरी शेती नावार करून दिता म्हण सांगतात. या संदर्भात अनेक अर्ज अखेती पंचायतीत धूळ खाते असा असे भाजपचे तालुका उपाध्यक्ष दीपक देसाई हेमी सांगले. अखेती पंचायतीच्या इमारतीक पावसाळ्यात गळती लागता, मात्र त्याचकडे लक्ष दिवच्याक तेमकां वेळ ना असे उपाध्यक्ष दीपक देसाई हेमी सांगले. खानापूर ते रामनगर महामार्गाचे काम पूर्ण जाता म्हटल्यान वाहतुकीची व्यवस्था करतेसाठी तात्पुरतो एकेरी रस्तो तयार करच्याक केंद्र सरकारान 10 कोटी रुपये मंजूर केला असे भाजपचे उपाध्यक्ष शिवाजी गोसावी हेमी सांगले. ह्या वेळार अखेती ग्रामपंचायतीचे सदस्य गुरप्पा हणबर, लक्ष्मण देसाई, जिल्हा मोर्चाचे सदस्य गिरीश गोसावी, रामनगर शक्ती केंद्राचे विपिन केळवे उपस्थित आशिल्ले. हे बघा, PDOचं कॅबिन आहे, गळती होत आहे, ते पंचायतची बिल्डिंग आहे. काय काय फायदा झाला? गेली 5 वर्ष तिची आई कारवार जिल्ह्याची उपाध्यक्ष, जिल्हा परिषद उपाध्यक्षा म्हणून होती. त्याच्यानंतर 5 वर्ष संजय हणबर जिल्हा पंचायत सदस्य होते. बिल्डिंगची परिस्थिती बघा, एक साधी बिल्डिंग, एक 20 ते 30 लाखाची बिल्डिंग यांनी विकास केला तरी काय? परिस्थिती रामनगर जिल्हा क्षेत्राची, झडपी क्षेत्राची परिस्थिती, बाजारपुरांमध्ये इंटरनेट नाही आहे, अखेती पंचायत मध्ये इंटरनेट नाही. 3-4 लाखाचा बंधारा 3 महिन्यामध्ये वाहून गेला. अशा निष्ठुर दर्जाचं काम गेल्या 5 वर्षात, गेल्या 20 वर्षात झालेलं आहे. अखेती ग्रामपंचायती कॉलनी होसं बोरवेल निर्माण आहे, पण EO साहेबांनी प्रत्यक्षात 1 तास तिथं शोध घेतला, बोरवेल मारलेच नाही. बोरवेल गेली कुठे हे बघता येत नाही काय? पेपर माध्यमामध्ये, सोशल मीडियातर्फे सगळ्यामध्ये आलं की आम्ही हे केलंय म्हणून, परंतु इथली परिस्थिती बघितल्यावरती एक बेड नव्हता, एक कुठली सुविधा नव्हती आणि हे मोठे सरकार आमच्या देशपांडे साहेबांनी केलं. तर लोक आता यांना वाटतं कमीत कमी 1000च्या वरती ऍप्लिकेशन पडलेले आहेत, लोक कंटाळलेले आहेत. कोरोनाचे नियम मोडून नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी. रामनगरसह आजूबाजूच्या गावात धोका. कोरोनामुळे विकेंड कर्फ्यू लागू केल्यान
शनिवार आणि आयतवाराक रामनगर बाजारपेठ बंद आशिल्ली. ताका लागून सोमाराक खरेदीसाठी लोकांनी गर्दी केली. कोरोनाचे संकट आशिल्ल्यान सामाजीक अंतर राखचे गरजेचे आसा, पण आज रामनगरात कोरोना नियमाचे पालन खंय बी जाते नाशिल्ले. ताका लागून परत कोरोना वाडीचो धोका रामनगर व आजूबाजूच्या गावात निर्माण जालो आसा. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 53 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. कारवार 4, अंकोला 2, कुमटा 9, होन्नावर 13, भटकळ 5, शिरशी 6, सिद्धापूर 5, येल्लापूर 6 आणि मुणगोड 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 176 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 17, अंकोला 5, कुमटा 45, होन्नावर 22, भटकळ 9, शिरशी 40, सिद्धापूर 0, येल्लापूर 20, मुणगोड 5, हळयाळ 8 आणि जोयडा 5 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 51,596 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 50,178 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 718 कोरोना रुग्ण उपचार घेतली आसात. तितूंत भितर 79 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 639 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतली आसात. आज कारवारात 1 कोरोना रुग्णालय मरण जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 700 कोरोना रुग्णालय मरण जाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.